मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगाव द्वारा आयोजित शिवार साहित्य संमेलनामध्ये सादर केलेली माझी अहंकार नावाची कविता मी पुनश्च आपणासमोर एकदा सादर करत आहे. सर्वांना माझा मराठवाडा साहित्य परिषदेत माजलगावच्या वतीने सर्वांना माझा नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे अहंकार. जन्म झाला की मृत्यू अटळ आहे, जन्म झाला की मृत्यू अटळ आहे, हे माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो, हे माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो. चांगल्या वाईट कर्माचा शेवटी हिशोब होतच असतो, चांगल्या वाईट कर्माचा शेवटी हिशोब होतच असतो. एकटाच येतो आणि एकटाच जातो, एकटाच येतो आणि एकटाच जातो. सारं काही आयुष्याचं भांडवल येथेच ठेवून जातो, सारं काही आयुष्याचं भांडवल येथेच ठेवून जातो. हे सारं माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो, हे सारं माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो. गुणधर्मानुसार सत्वगुण सोडून देतो, गुणधर्मानुसार सत्वगुण सोडून देतो. रजोगुण आणि तमोगुण बाळगतो, रजोगुण आणि तमोगुण बाळगतो. यातूनच मनुष्याचा अहंकार वाढतो, यातूनच मनुष्याचा अहंकार वाढतो. म्हणून म्हणतो सत्वगुणाचा स्वीकार करा, म्हणून म्हणतो सत्वगुणाचा स्वीकार करा. जीवनाचा उद्धार करा, जीवनाचा उद्धार करा. मरावे परी कीर्तिरूपे उरावे या मंत्राचा ध्यास धरा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या मंत्राचा ध्यास धरा. आयुष्याच्या वाटेवरती आनंदाने जीवन जगावे, आयुष्याच्या वाटेवरती आनंदाने जीवन जगावे. फुलाप्रमाणे सदोदित, फुलाप्रमाणे सदोदित सर्वांना सुगंध वाटीत जावे, सदोदित सुगंध वाटीत जावे. हे सारं माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो, हे सारं माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो. जन्म झाला की मृत्यू अटळ आहे, जन्म झाला की मृत्यू अटळ आहे, हे माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो, हे माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो. चांगल्या वाईट कर्माचा शेवटी हिशोब होतच असतो, चांगल्या वाईट कर्माचा शेवटी हिशोब होतच असतो. एकटाच येतो आणि एकटाच जातो, एकटाच येतो आणि एकटाच जातो. सारं काही आयुष्याचं भांडवल येथेच ठेवून जातो, सारं काही आयुष्याचं भांडवल येथेच ठेवून जातो. हे सारं माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो, हे सारं माहीत असूनही मनुष्य अहंकारात का जगतो.